दादरच्या ऐतिहासिक शिवाजी पार्क मैदानाची जबाबदारी आता एमसीएकडे जाणार असल्याची चर्चा आहे आणि मुंबईतील मोकळ्या मैदानांचा प्रश्न तापत असताना इकडे शिवाजी पार्क मैदान देखभालीकरता मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे देण्याची आता मागणी होतीये। या मैदानाच्या विकास आणि देखभालीची जबाबदारी स्वतःच्या खर्चाने घेण्याची मुंबई क्रिकेट असोसिएशनची तयारी आहे। मैदानाचा विकास आणि देखभालीसाठी एमसीएने मुंबई महापालिका आयुक्तांकडे परवानगी मागितल्याची माहिती आहे आणि मैदानाच्या देखभालीचा खर्च स्वतः उचलण्याची तयारी असल्याचं एमसीएने पत्राद्वारे स्पष्ट केलंय। क्रिकेटच्या इतिहासात शिवाजी पार्कचं मोठं योगदान आहे। अनेक नामवंत क्रिकेटपटू याच मैदानामध्ये घडलेले आहेत आणि दिवंगत क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांचंही शिवाजी पार्कवर विशेष प्रेम होतं, त्यांचं विशेष नातं आहे। सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांसारख्या दिग्गजांनी याच मैदानावर क्रिकेटचे धडे घेतलेत। मैदानाची ऐतिहासिक ओळख कायम ठेवत भविष्यातील पिढ्यांसाठी ते अधिक सक्षम करण्याचा एमसीएचा प्रयत्न आहे।